व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत इथे हिरव्या हरभऱ्याची भाजी। तर ही मी निवडून घेतलेली आहे, चाळणीमध्ये ना स्वच्छ धुवून निथळायला ठेवलेली भाजी आहे। ही हरभऱ्याची भाजी आहे। ही कशी निवडायची हे मी तुम्हाला दाखवते। हे पहा, अशी ना हरभऱ्याची भाजी येते। तर आपण हे कवळी पानं घ्यायची आहे आणि हा कवळा देठ आहे हा खुडून घ्यायचा आहे असा। हे पहा, हे जे आहे ना, हे निब्बार असती दांडी, ही घ्यायची नाहीये, फक्त पानांचे हे भाग घ्यायचा आहे आपल्याला। आणि हा कवळा असतो हा देठ इथून तोडून घ्यायचा। आणि ह्या ज्या जाड काड्या आहेत ह्या अजिबात वापरायच्या नाही, नाही तर तुम्हाला भाजी खाता येणार नाही, खूप कडक असतं। आणि ही भाजी निवडून स्वच्छ करायची। आता हरभऱ्याच्या भाजीसाठी आता आपण इथे घेतलेले आहे, तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार मिरच्या घ्या। इथे मी घेतलेल्या आहे 5 मिरच्या आणि 10 ते 12 पाकळ्या लसूण। आता हा आपण मिक्सरला न पाणी घालता ओबडधोबड वाटून घेणार आहे। तुम्ही ह्या भाजीमध्ये डाळ पण टाकू शकता। मी ह्या भाजीमध्ये टाकणारे भाजलेले शेंगदाण्याचा जाडसर केलेला कूट। हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपण ना मिरची आणि लसूण न पाणी घालता जाडसर वाटून घेतलेला आहे। हे आता आपण या झाकणातच काढून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण भाजीला फोडणी देऊ तर आपल्याला वापरता येईल। ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही अजिबात तुम्हाला। हे पहा व्ह्यूअर्स, इथं भाजीसाठी आहे ना मी कढईमध्ये ना 2.5 चमचे पळी तेल टाकलेलं आहे। आणि आपण सगळ्यात आधी या भाजीमध्ये टाकणार आहे चिमूटभर हिंग आणि त्यानंतर बारीक केलेला लसूण आणि हिरवी मिरची। छान असा हिरवी मिरची आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला। बघू शकता तुम्ही, आता लसूण छान फ्राय होत आलेला आहे आणि मिरची कलर पण चेंज होत आहे। आता आपण निवडून ठेवलेली हरभऱ्याची भाजी ॲड करणार आहे। आता आपण ही भाजी परतून घेऊया। हे पहा, आता भाजीमध्ये आपण मीठ टाकायचं आहे। ही भाजी ना कमी झाल्यावरती, म्हणजे परतून जेव्हा बारीक होते तेव्हाच ह्याच्यात मीठ टाकायचं। जर तुम्ही आधी मीठ टाकलं तर ही भाजी खारट होऊ शकते। तुम्ही बघितलं ना मगाशी ही भाजी किती दिसत होती, आता किती बारीक झाली आहे, त्यामुळे हिला नंतरच मीठ टाकायचं आहे। आता ही मीडियम फ्लेमवरती आपण छान असं ह्याचं पाणी छान असं सुकेपर्यंत ही शिजवून घ्यायची। कारण मीठ टाकल्यावर हे पहा पाणी सुटतं भाजीला, त्यामुळे हे पाणी आटेपर्यंत तर मीडियम गॅसवरती आपण ही भाजी शिजवून घ्यायची छानपैकी। आणि कूट आपण ह्याच्यामध्ये शेवटी टाकणार आहे। कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, नाही टाकलं तरी चालेल। हे पहा, आता आपलं भाजीचं ना पाणी आटत आलेलं आहे। तुम्हाला जर असं वाटलं की ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे तुमच्या भाजीमध्ये, खूप सुकी भाजी आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून ही शिजवून घेऊ शकता। तर माझ्या भाजीला मीठ टाकल्यामुळे पाणी सुटलेलं आहे, पण जर तुमच्या भाजीला जर पाणी नाही सुटलं तर तुम्ही ह्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे। तर आपण हे पूर्ण पाणी आटेपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे। व्ह्यूअर्स, आता आपलं पूर्ण पाणी आटलेलं आहे। आता आपली भाजी रेडी आहे, गॅस बंद करायचा आहे। आता ऑप्शनल आहे, तुम्ही ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकता तर टाकू शकता, नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल, आपण टाकणार आहोत। पहा व्ह्यूअर्स, इथे मी 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकते। आपण गॅस बंद केलेला आहे, त्यानंतर भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे। आता तुम्ही ह्याच्यात शिजताना मूग डाळ टाकू शकता किंवा मसूरची डाळ टाकू शकता, तुमच्या आवडीवरती आहे, तुम्ही काय ह्याच्यात ॲड करायचं तुम्हाला आवड। पण बेसिकली ना शक्यतो शेंगदाण्याचं कूटच ॲड करतात ह्या भाजी। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही डाळ पण टाकू शकता। आता ही भाजी मी तुम्हाला रेडी आहे, सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आपली हरभऱ्याची भाजी, सीझनची पहिली भाजी तयार आहे। कशी दिसते ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी। तर ही हरभऱ्याची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा। रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा।